नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत। हरदा येथील कर्जाला कंटाळून एका शेतकरीने केली आत्महत्या। शिवसेनेकडून मुस्लिम इच्छुक उमेदवारांना भेटणार उमेदवारी। अर्जुन खोतकर यांचं प्रतिपादन। आता बातमीपत्र विस्ताराने। हरदा येथील शेतकऱ्याची कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या। कंधार तालुक्यातील हायदा येथील शेतकरी प्रकाश नानाराव शिंदे वय 52 वर्ष यांनी शेतातील सततची नापिकीला कंटाळून व बँकेच्या कर्जास त्रासून दिनांक 9 सप्टेंबर रोजी त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये विषारी औषध प्राशन केले। तातडीने त्यांना उपचारासाठी बारुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, परंतु तेथे तब्येतीत सुधारणा होत नसल्याचे पाहून त्यांना विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले। 3 दिवस रुग्णालयात राहून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नसून त्यांचा मृत्यू दिनांक 12 सप्टेंबर रोजी झाला। या प्रकरणाची उस्माननगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली। मयत शेतकरी प्रकाश शिंदे यांनी स्टेट बँक ऑफ हैदराबाद बँकेचे 80,000 रुपयाचे कर्ज त्यांच्या डोक्यावर होते। हे कर्ज कसे फेडावे या चिंतेने त्यांना ग्रासले होते। त्यातच त्यांनी विषारी औषध प्राशन केले। महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी दिली, पण ती फक्त चालू थकबाकीदारांनाच। महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी दिली, पण ती कर्जमाफी फक्त चालू थकबाकीदारांना दिली नाही। चालू कर्ज भरणे हा आमचा गुन्हा आहे काय, असा सूर शेतकऱ्यातून ऐकावास मिळत आहे। महाराष्ट्र शासनाने सरसगट कर्जमाफी देऊन सर्व शेतकऱ्याचे कर्जमाफ करावे अशी मागणी होत आहे। या घटनेचा पंचनामा उस्माननगर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस उपनिरीक्षक रणजित कातवटे, पोलीस कॉन्स्टेबल अंगद कदम यांनी केला व ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली। त्यांच्या पश्चात 2 मुले, आई वडील असा परिवार आहे। कंधारून माझा महाराष्ट्रासाठी संघपाल वाघमारे। 9 तारखेला 20 पॅसेंट दिले आणि 20 पॅसेंटचे कारण म्हणजे काय, 3-4 वर्ष सतत पावसानं लढी पाऊस पडाला आणि सततची नापिकी, त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज काढलं होतं, त्या टेन्शन मध्ये असं झालं। पुण्या बँकेचं कर्ज होतं आणि किती कर्ज होतं? स्टेट बँक ऑफ हैदराबाद सिराडोन बँकेचं कर्ज होतं 80,000 रुपये। त्याच्यामुळे ही घटना किती तारखेला घडली? ही घटना 9 तारखेला घडली, म्हणजे 20 पॅसेंट दिले 9 तारखेला शनिवारी। तुम्ही किती वाजता बघितला? मला म्हणजे फोन आला काकाचा माझ्या, 11 वाजता मी स्पॉटवर गेलो त्या। तिथून कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो? तिथून प्राथमिक उपचार करण्यासाठी बारोळा, त्यानंतर नांदेडला घेऊन गेलो। किती दिवस होते तिथे? 4 दिवस होते नांदेड। 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होते का? हो, 4 दिवस, म्हणजे 12 तारखेपर्यंत होते, 12 तारखे संध्याकाळी चालू। प्रकृतीमध्ये काय सुधारणा वगैरे? काय सुधारणा काही झाली नाही प्रकृतीमध्ये। किती बहिणी? आम्ही दोघं भाऊ होतं, सुसेटी ब्रेक असून। तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे? BA झालेलं आहे। जॉबदार वगैरे काही नाही? काही जॉबदार वगैरे काही नाही। करायचं जो शेतकरी सतत बँकेसोबत चांगला व्यवहार करतो, दरवर्षी कर्ज असो, त्याचं व्याज असो, व्याज तरी भरून मोकळा होतो, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफी झालं नाही, तर जो कर्ज शेतकरी आज 14-14 ते 15-15 वर्षे जसं तसं कर्ज त्याचं असते, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होते, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत। या सरकारचा आम्हाला ध्येय निषेध, पूर्ण कर्ज माफी झालीच पाहिजे। बरोबर आहे। कोणत्या बँकेचं कर्ज होतं आणि किती कर्ज होतं? बँक ऑफ हैदराबाद यांचं कर्ज 80,000 जवळपास होत, यानंतर त्या वर्षी व्याज भरत गेलेत, रिन्यू करत गेलेत, त्याच्यासाठी त्यांच्या घरी अजून त्यांच्या भावाच्या मुलीकडच्या लग्नाचे आहेत, एकत्र कुटुंब आहे, आई वडील आहे, पण या गावामध्ये कसं शेतीला पाणी नाही, अगोदरच माळावर गाव असले नाही, त्यासाठी याच्या दुसरा कोणताच याचा व्यवसाय नव्हता। 2 मुलं आहेत त्यांच्या, यांचे दोन्ही मुलं बेकार आहेत, सुशिक्षित शिक्षण असून बेकार, त्याच्यासाठी कंटाळून त्यांनी आत्महत्या केली। म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शासनाला जर सरसगट कर्जमाफी दिली असती तर ही वेळ आली नसती, असं म्हणायचं आहे का? हो हो, असं म्हणायचं आहे। शासनाने जर पूर्ण कर्जमाफी केली असती, चालू बाकीदाराचं जरी केलं असलं, तर ही वेळ आली नसती। नेमकं प्रकाश नानाराव शिंदे यांनी आत्महत्या करण्याचं नेमकं कारण काय?
स्टेट बँक ऑफ हैदराबाद यांचं त्यांना काहीतरी 80,000 कर्ज होतं. या शासनानं जर 80,000 सरसकटचं कर्ज मुक्ती केली असली तर ही आज या शेतकऱ्यावर आली नसती. आणि आत्ताच यांनी म्हणल्याप्रमाणे की ज्यांनी कंटिन्यू जे भरतात त्यांचं कर्ज मुक्ती नाही आणि 10-15 वर्ष त्यांनी बँकेकडे तोंडच त्यांनी बघितलं नाही तर त्यांचं कर्ज मुक्ती आहे हे सरकारला आम्हाला म्हणजे विचारायचं. आणि याचा जे आत्महत्या शेतकरी केले त्याचा जे जबाबदार कोण नेमकं तुम्हाला असं म्हणायचं आहे की सरसकट जर कर्ज माफी झाली असती तर कदाचित शेतकरी आत्महत्या केली नसते असं म्हणायचं आहे. हो जरूर सरसकट जर कर्ज मुक्ती केली असली तरी शेतकरी आत्महत्या ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्या केली नसते. आणि जर सरसकट कर्जमुक्ती आणखी समोसा केली असती तर आणखी किती शेतकरी आत्महत्या करतील हे जर शासन अंगात बघायचं असेल तर आणखी सुद्धा बघू शकतं. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शासन दरबारी जे आहेत आता पण जे शेतकरी आत्महत्या करत आहेत त्याचं एकमेव कारण म्हणजे की सरसकट कर्जमाफी दिलं नसल्यामुळे की शेतकरी आत्महत्या करत आहेत काय. हो शेतकरी सरसकट कर्जमुक्ती केली नसल्यामुळे हे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. आणि आज कुटुंब हे सर उघड्यावर पडलेलं आहे याचा जबाबदार मला तर शासनच आहे. आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.